तर आज आपण बनवणार आहोत जाळीदार खमण ढोकळा। खमण ढोकळा बनवण्यासाठी इथे मी 1 कप बेसन घेतलेला आहे, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, 2 चमचे साखर घातलेली आहे। नंतर इथे लिंबू सत्व घातलेलं आहे। इथे मी दह्याऐवजी लिंबू सत्व घालत आहे। 1 चमचा तेल घातलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून बॅटर छान भिजवून घ्यायचं आहे। बॅटर भिजतंय तोपर्यंत आपण डब्याला तेल लावलेलं आहे आणि नंतर आपण 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे। हे छान फेटून घेतल्यानंतर तेल लावलेल्या डब्यामध्ये आपण हे बॅटर घालूया आणि इकडे मी कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम करायला। तर ढोकळा आपण 15 ते 20 मिनिटे छान वाफवून घेऊया। 15 ते 20 मिनिटे झालेले आहेत। ढोकळा थंड झाल्यानंतर काढून घ्यायचा आहे। तर बघू शकता मस्त असा स्पॉन्जी ढोकळा बनलेला आहे। तर आता आपण वड्या कट करून घेऊया। तर कट केल्यानंतर इथे आपण फोडणी घालणार आहोत। आंबट गोड तिखट पाण्याची फोडणी तयार केलेली आहे। तर मस्त असा जाळीदार आपला खमण ढोकळा तयार आहे।